हे गाइज, हॅलो, वेलकम बॅक टू माय चॅनल विलेज लाईफ विथ मेघा. आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, बॅकग्राऊंड थोडंसं वेगळं तुम्हाला दिसत असेल. आज मी आहे माझ्या मामाच्या घरी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आता माझ्या मागचं बॅकग्राऊंड थोडंसं वेगळं दिसत असेल. तर आता मी आहे सदलगा या गावी. सदलगा जे आहे ते कर्नाटकात येतं, चिकोड जिल्ह्यामध्ये. तर हे आहे माझं आजोळ आणि माझ्या मोठ्या मामाने बांधलेलं आहे घर. हे घर जे आहे ते 900 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेलं आहे. तर 900 स्क्वेअर फीटमध्ये सुद्धा खूप छान आणि टुमदार असं घर झालेलं आहे. तर मी तुम्हाला एकंदरीत त्याचा थोडासा व्ह्यू दाखवते कसं आहे ते. तर त्याला सुरुवातीपासून दाखवते कसं झालेलं आहे घर. आणि आज आहे इथे पूजा, वास्तुशांती, गृहप्रवेश. पूजा आपण 2 दिवस ठेवलेली आहे. आजचा पहिला दिवस आहे जेव्हा आज पूजा होते आतमध्ये. कदाचित उद्या येणं होईल नाही होईल म्हणून मी आजच थोडासा तुम्हाला दाखवून घेते. चला तर आपण बघूया. आज फक्त पूजा ठेवलेली आहे त्यामुळे अगदी मोजकेच पाहुणे आलेले आहेत. एकंदरीत असा बाहेरचा भाग आहे. मामाचं ज्वेलर्स आहे त्यामुळे हा बाहेरचा ज्वेलर्ससाठी भाग ठेवलेला आहे. तर आपण आता एंट्री करतोय ज्वेलर्समधून आतमध्ये. माझी मम्मी इकडे आहे, माझी भाऊजाई श्रुती. इथे ज्वेलर्स आहे तर त्याच्यामध्ये फर्निचर पण त्या पद्धतीनं असं करून घेतलेलं आहे. इकडून जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तर इकडे आहे कॉमन टॉयलेट आणि बाथरूम. असं इथून पुढे गेल्यानंतर ते बेडरूम. इथे चालू पूजा. इकडून जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तेव्हा लेफ्ट साईडला येतो इकडे हॉल, ज्याला बाहेरून पण एंट्री आहे. आणि इकडे आहे स्वयंपाकघर. 900 स्क्वेअर फीट एरियामध्ये खूप सुंदर असं घर बसवलेलं आहे. आणि इकडे आहे वॉशिंग प्लेस. इकडून पण बाहेर जाता येतं. स्वयंपाकघरातून जेव्हा आपण राईट साईडला जातो त्यामुळे एक जिना गेलेला आहे वर आणि एक जिना गेलेला आहे खाली जो बाहेरच्या बाजूला जातो. म्हणजे ज्या वेळेला घरी कोणतरी हॉलमध्ये असतील त्यावेळेला लेडीजना परस्पर बाहेरच्या बाजूने एंट्री करता येते. हे असं इथला स्पेसही वापरता येईल भविष्यात. इथे पण काहीतरी करता येईल. आणि इकडून ज्या वेळेला आपण वर जातो या, हा आहे मामाचा मुलगा लाजाळू अतिशय. इकडून पुढे आल्यानंतर भविष्यात ह्या आपल्याला खोल्या अशा डेव्हलप करता येतात. जसं खाली आहे तसंच एक युनिट बाहेर काढता येईल अशा उद्देशाने सोडलेलं आहे. आणि हा असा आहे आजूबाजूचा परिसर. नऊशे स्क्वेअर फीट मध्ये खूप छान घर बसलेलं आहे. आणि हे पुढे ते डेव्हलप करतील त्या हिशेबाने जिना काढून ठेवलेला आहे. हाथ रे इतने में हाथ रे ना ना बोलो ना रे मेरा.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, सोबतच साईडची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे यापुढे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत जाईन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्ही बघू शकाल माझा व्हिडिओ सगळ्यात आधी. तर पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर बाय.